या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। नारायण राणेंनी घेतली खासदारकीची शपथ। डंपरवाला पुष्पा महसूलच्या हाती खडी आणि रेडी गणपतीच्या दर्शनासाठी उसळली गर्दी। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। श्री नारायण टाटू राणे। मैं नारायण टाटू राणे जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूं, उसको कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण लाईव्हचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे खासदार नारायण राणे यांनी संसदेत खासदारकीची शपथ घेतली। राणे यांनी हिंदीतून ही शपथ घेतली। मैं नारायण टाटू राणे जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ, उसको कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा। जय हिंद, जय महाराष्ट्र। यानंतर राणे यांचे ज्येष्ठ चिरंजीव माजी खासदार निलेश राणेंनी एक स्वर भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे। नारायण राणेंचा 34 वर्षातील प्रवास त्यांनी मांडला। नारायण राणेंचा संघर्ष, कार्यकर्त्यांना सांभाळणारा, कोकणवर जीव लावणारा नेता याबद्दलही त्यांनी भरभरून लिहिलंय। पाहुयात नेमकं काय म्हणाले निलेश राणे। निलेश राणे म्हणतात, 1985 नगरसेवक, 1990 ते 2014 सलग 6 वेळा आमदार, एक पोटनिवडणूक, 2014 ते 2024 विधान परिषद 1 वेळा, राज्यसभा 1 वेळा आणि 2024 आज लोकसभा खासदार। ही सगळी पदं सहज आली नाहीत, त्यासाठी तुम्ही किती संघर्ष केला ते बघणाऱ्यांपैकी मी पण एक आहे। तुमचा खरा प्रवास, तुमच्यातला खरा माणूस अजूनही अनेकांना कळलाच नाही। तुम्ही कधी कधी बोलता, मी कसा इथपर्यंत आलो मलाच कळलं नाही, पण तुम्हाला जरी नाही कळलं तरी ते आम्हाला दिसलं। इतकी लोक, इतकी वर्ष जोडून ठेवणं सोपं नाही। जीवनात सरळ काहीच मिळत नाही हे आम्हाला समजलं। तुम्ही कधीच कार्यकर्त्यांना बोलला नाही, निलेश नितेशला सांभाळा,
कारण तुम्ही दाखवलेल्या मार्गावर जो चालला त्याला सांभाळायची गरज नाही. कोकणनं आणि खास करून सिंधुदुर्गानं आपल्याला भरभरून प्रेम दिलंय आणि म्हणूनही तुमची खासदारकीची 5 वर्ष जीव तोडून आम्ही सगळे कोकणसाठी काम करणार. तुम्ही आहात म्हणून हे सगळं शक्य आहे असं निलेश राणे म्हणाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. काळसे गावातील अतिशय गरीब कुटुंबातील विनोद धुरी हे काळसे पंचक्रोशी अपंग संस्थेचे अध्यक्ष. ते स्वतः दिव्यांग असून त्यांना चालता येत नाही, परंतु दिव्यांग भगिनींच्या मदतीसाठी ते पुढे सरसावले. काळसे गावावरून ते सहकार्यांच्या मदतीनं सावंतवाडीत आले. त्या 3 दिव्यांग भगिनींची भेट घेऊन जवळपास 2 महिने पुरेल अशा जीवनावश्यक वस्तू दिल्या. धुरी हे अतिशय गरीब कुटुंबातील असून सुद्धा त्यांनी अनमोल दान दिलंय. जेव्हा जेव्हा माझी मदत लागेल त्यावेळी तुम्ही मला कळवा, मी आपल्याला अवश्य मदत करेन. तुमचं दुःख मी जाणू शकतो अशी भावना त्यांनी व्यक्त केली. नमस्कार, मी काळसे पंचक्रोशी अपंग सेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही गेली 11 वर्ष या दिव्यांग बांधवांसाठी कार्यरत आहोत. प्रत्येक गावागावामध्ये वाडी वस्त्यांवरती जाऊन आमची ही माणसं यांना शोध घेतल्यानंतर ह्या माणसांसाठी ज्या ज्या काही गोष्टी असतील, अगदी सर्टिफिकेट्सपासून त्यांच्या पेन्शनपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या आपण ह्या लोकांच्या माध्यमातून गेली 11 वर्ष, दिव्यांग विद्यार्थी असेल त्याला शैक्षणिक साहित्यापासून सगळं जे काय असेल त्याच्या पेन्शनपासून ते ही आमची संस्था गेली 11 वर्ष कार्यरत आहे आणि ते करते आहे. आजपर्यंत आपण वैभववाडी, लोरे, कोकिसरेपर्यंत, रत्नागिरीपर्यंत काम केलेलं आहे. आता काल 2 दिवसापूर्वीच्या तुमच्या तरुण भारतला जे आव्हान केलं सामाजिक बांधिलकी या संस्थेच्या माध्यमातून, ती बातमी पेपरला आल्यानंतर आम्ही आमच्या निदर्शनास ती आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती फोकस केला की ह्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. मग आम्ही आमच्या लेवलवर प्रयत्न चालू केले. जे आमच्या बरोबर लोक आहेत, सामाजिक क्षेत्रात वावरणारी लोक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना आव्हान केलं की अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे, या कुटुंबाला आपण मदत करायची. तुमचे फोटो आम्ही त्यांना पाठवले आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला सामाजिक बांधिलकीचं आव्हान हे आम्हाला हे करून गेलं की या लोकांसाठी इथं काहीतरी केलं पाहिजे. लोक वंचित आहेत आणि त्याच्यासाठी युवा फोरम, भारत सरकार युवा फोरम संस्थेच्या अध्यक्षांना, संस्थापक अध्यक्षांना आम्ही ही घटना सांगितली की अशा कंडिशनला अशी लोक आहेत या ठिकाणी, सावंतवाडी, माझगाव या ठिकाणी आपल्याला ही मदत करायची. मग त्या युवा फोरम भारत संघटनेनं आपल्याला एक साहित्य उपलब्ध करून दिलं आमच्याकडे आणि आमच्या काळसे पंचक्रोशी आणि युवा फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने हे तुमच्यापर्यंत आपण आज पोचवायचा प्रयत्न केला आहे. एक छोटासा प्रयत्न आपण केला इथं. ह्या मुलांना हे जे काय दिलंय हे जवळजवळ 1 महिन्याचं साहित्य आहे आणि ह्याच्या पुढे ह्या मुलांच्या ज्या काय गरजा असतील, जर आम्हाला त्या पूर्ण करता आल्या आणि शक्य झालं तर 100% आपण यांच्या मागं माझी संस्था कायम राहणार आहे. या डिमेलो भगिनींचं मध्यंतरी पेपरमध्ये आलेलं कात्रण पाहिलं सामाजिक बांधिलकीने, आणि मला वाटतं आमच्या सामाजिक बांधिलकीच्या वतीनं काम करणारी दीपा मुद्राळे ही आपल्या संपर्कामध्ये असल्याचं आम्हाला समजलं. रूपा मुद्राळे आपल्या संपर्कामध्ये असल्याचं समजलं आणि
नंतर हा विषय आमच्या सामाजिक बांधिलकीच्या सगळ्या लोकांमध्ये आम्ही चर्चेला, आणि मग आमच्या असं लक्षात आलं की यांची आईचं मध्यंतरी निधन झालं आणि त्या पोरक्या झालेल्या आहेत आणि त्यांना खरोखरच आधाराची गरज आहे. आणि त्यांची सगळी परिस्थिती त्या मुद्रा मॅडमनी पाहिली होती आणि ती आम्हाला कथन केली आणि आम्ही त्याच्यावर काहीतरी मदत करावी, त्यांच्या पाठी खंबीरपणे उभं राहावं अशा प्रकारचं एक मनोदय आमच्या संस्थेनं व्यक्त केला. आणि याच्यामधून आम्ही काही प्रमाणात त्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि काही प्रमाणात मदत त्यांना करतोय. आणि हे सगळं करत असताना आज एक या जिल्ह्यामध्ये एक प्रथित यश अशी जी संस्था आहे जी काळशीमध्ये, की जी अपंगांसाठी काम करते, या संस्थेनं पण आम्हाला संपर्क केला आणि त्या संस्थेनं आम्ही पण तुमच्या या मदत कार्यामध्ये फुलाची पाकळी आम्ही घेतोय आणि आम्ही त्या काळशे अपंग मदत निधी आम्ही आमच्या परीने उभा करून त्यांना काही एक महिन्याचं काहीतरी रेशन आम्ही देतोय असं म्हणून त्यांनी सांगितलं. आणि ही सगळी त्या संस्थेची मंडळी आज या ठिकाणी आली आणि त्यांनी या भगिनींचं प्रत्यक्षात त्यांचं वास्तव्य, त्यांचं संपूर्ण जीवन यांनी जवळून पाहिलं आणि त्यांना खात्री पडली आहे की खरोखरच यांना गरजेची आणि आधाराची गरज आहे आणि तो आधार आपण द्यायला हवा. म्हणून त्यांनी दिलेलं जे आम्हाला दिलेलं, या भगिनींना दिलेलं जे आश्वासन आहे, हे आश्वासन खरोखरच ते पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला 100% खात्री आहे. त्या संस्थेचं, या काळशे अपंग संस्थेचं मी मनपूर्वक खूप आभार व्यक्त करतो या भगिनींच्या वतीनं आणि आमच्या सामाजिक बांधिलकीच्या वतीनं. आणि असेच आपण आपल्याला असं अपंगांसाठी किंवा समाजामध्ये दुर्लक्षित असणाऱ्या घटकांसाठी काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळू दे आणि परमेश्वराने आपल्याला अशा या वंचित, पीडित, शोषित जो समाजामधले घटक आहेत, ज्याला आपण दिव्यांग म्हणतो, या दिव्यांगांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं बळ देण्यासाठी या सगळ्या या संस्थांना, आपल्या संस्थेला परमेश्वरानं चांगलं भरभरून बळ देवो अशी मी प्रार्थना करतो. आणि आपण इकडे आलात, भेट दिलात आणि त्यांना या मदत कार्यामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल मी सामाजिक बांधिलकीच्या वतीनं आपले सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि इथे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या सगळी मंडळी आज या ठिकाणी जमली आणि त्यांनी पण या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल त्या सर्व मंडळीचं मी मनपूर्वक सामाजिक बांधिलकीच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यासाठी थुरी यांना त्यांचे सहकारी दिव्यांग मित्र अनिल पाटील, विनायक चव्हाण, उर्मिला चव्हाण, निलेश हडकर यांचं नेहमीच मोलाचं सहकार्य लाभतं. विनोद थुरी यांच्या दातृत्वासाठी सामाजिक बांधिलकीचे उपाध्यक्ष शैलेश नाईक यांनी आभार मानले. यावेळी सामाजिक बांधिलकीचे अध्यक्ष सतीश बागवे, उपाध्यक्ष शैलेश नाईक, सचिव समीरा खलील, कार्याध्यक्ष संजय पेडणेकर, रवी जाधव, रूपा मुद्राळे, रमीजा दुर्वेश उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. I, Nilesh Nyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ram Krishna Hari.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. अंगारकी संकष्टी निमित्त हजारो भाविकांनी रेडीच्या द्विभुज गणपतीचं दर्शन घेतलं. पहाटेपासून श्री गजाननाच्या दर्शनाला भाविकांनी रांगा लावल्या होत्या. सिंधुदुर्ग सहित गोवा, बेळगाव, कोल्हापूर, मुंबई, पुणे आदी भागातून मोठ्या प्रमाणात भाविकांनी श्री गजाननाचं दर्शन घेतलं. यावेळी भाविकांनी श्री गजाननाला केळी, नारळ, दुर्वा, जास्वंदीची फुलं, हार अर्पण केले. यावेळी भाविकांना योग्य प्रकारे दर्शन व्हावं यासाठी श्री गजानन देवस्थान रेडी नागोळेवाडी यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलं होतं. तर भाविकांना खिचडीच्या प्रसादाचंही वाटप देवस्थानच्या वतीनं करण्यात आलं. श्री गजाननाच्या दर्शनासाठी मंदिरापासून सुमारे 200 ते 300 मीटर पर्यंत भाविकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. तर दुपारपर्यंत गणपती मंदिरापासून माऊली मंदिरापर्यंत 4 चाकी गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट, बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा, कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आवश्यक बियाणे आणि खतं उपलब्ध आहेत. बियाणे तसेच खते खरेदी करताना दुकानदारांकडून बिलं घ्यावीत, म्हणजे फसवणुकीपासून बचाव होईल. शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागामार्फत 9 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. या भरारी पथकांमार्फत कृषी केंद्रावर नजर राहणार आहे, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत यांनी दिली. नमस्कार, मी विजयकुमार राऊत, जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या खरीपामध्ये प्रामुख्यानं भात आणि नाचणी ही 2 पिके घेतली जातात. भाताचं जवळपास 62 ते 63 हजार हेक्टर क्षेत्र आहे. नाचणीमध्ये जवळपास 1,500 हेक्टरवर लागवड केली जाते. आता भातासाठी लागणाऱ्या निविष्ठा, त्यामध्ये बियाणं आणि खतं, भातामध्ये जवळपास 7,000 क्विंटल इतके बियाण्याची आवक झाली, जे आपल्या गरजेपुरतं आहे, ते आपली गरज भागेल त्यामधून. त्याच्यानंतर खतामध्ये जे आपलं वार्षिक आवंटन आहे 12,700 मेट्रिक टनाचं, त्यापैकी जवळपास 10,000 मेट्रिक टन खतं आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोच झाले. ह्या दोन्ही निविष्ठा आपल्या जिल्ह्याच्या नियोजनाच्या दृष्टीनं पुरेशा आहेत. सर्व दुकानांमध्ये किंवा सर्व सोसायट्यांमध्ये हे खतांची पोहोच झालेली आहे हंगामाच्या पूर्वीच. सध्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही खताची किंवा बियाण्याची तुटवडा नाही आहे.
जर शेतकऱ्यांना कोणत्या बाबतीत तुटवडा किंवा दर्जाबद्दल अडचण जाणवली तर त्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा. बियाणे कायदा आणि खत नियंत्रण कायदा ह्याच्या आधारित दुकानदारांकडून किंवा कृषी निविष्ठान धारकांकडून कार्यवाही होणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांना दर्जेदार निविष्ठा वेळेत मिळण्याची जबाबदारी कृषी निविष्ठा केंद्र कृषी विभाग या दोघांची संयुक्त आहे. नियमांचं पालन काटेकोर करावं, शेतकऱ्यांना पक्के बिलं द्यावीत आणि शेतकऱ्यांनी सुद्धा निविष्ठा खरेदी करताना पक्के बिलाची मागणी करावी निविष्ठा केंद्रांकडे. आणि जर आपल्याला दर्जाबद्दल कोणती अडचण जाणवली तर कृषी विभागाकडे त्याची तक्रार करावी. आपल्या जिल्ह्यामध्ये 9 भरारी पथकं स्थापन केलेली आहेत. या भरारी पथकांच्या मार्फत कृषी निविष्ठा केंद्रांची तपासणी केली जाते आणि त्यामध्ये जर काय त्रुटी आढळून आली तर त्यानुसार योग्य ती कार्यवाही केली जाते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार. चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर. चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27. अलीकडे मुलांमध्ये ड्रग्ज सेवन करण्याचं प्रमाण वाढलंय. सिंधुदुर्गातही ही कीड फैलावते. याला रोखण्यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. याच मोहिमेचा भाग म्हणून जनजागृती करण्यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी अनोखी संकल्पना राबवली आहे. सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या संकल्पनेतून आणि साई जळवी फिल्म्स प्रस्तुत खोड या लघुपटाचं लॉन्चिंग करण्यात आलंय. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवन इथं हा सोहळा पार पडलाय. या निमित्तानं सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल आणि दिग्दर्शक साईनाथ जळवी यांच्याशी संवाद साधलाय आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांनी. जागतिक आमली दिनानिमित्त सिंधुदुर्गचे जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या संकल्पनेतून खोड हा चित्रपट लघुचित्रपट त्यांनी आणलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशीच बोलूया. ही संकल्पना कुठून आली आणि त्या संदर्भात जिल्ह्यातल्या जे तरुण आहेत त्यांना ते काय आवाहन करतील. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस जो 26 जूनला आहे त्यानिमित्त आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्व स्कूल कॉलेजचे मुले यंग मुले यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही एक अवेअरनेस व्हिडिओ खोड नावाचा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्याचा आज पत्रकार भवनामध्ये त्याचं प्रदर्शन झालेलं आहे. सर, ही कल्पना कुठून आली, म्हणजे डोक्यात कसं आला हा लघुचित्रपट करावा आणि त्यासाठी आपण कोणाकोणाचं सहकार्य घेतलं? यामध्ये एक व्हिज्युअल जो आहे व्हिडिओ एक चांगला माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचा. त्याचा इम्पॅक्ट पण खूप लोकांच्या मनावर चांगला होतो. त्यामध्ये आम्ही लोकल आर्टिस्ट आणि आमचे पोलीसचे आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे मुलांसोबत हे व्हिडिओ तयार केलेला आहे. यामध्ये श्री साईनाथ जळवी जे फिल्म लाईनमध्ये काम करत आहेत त्यांची पण आम्ही मदत घेतलेली आहे आणि त्यांनी अशा प्रकारचा आम्ही व्हिडिओ इथे प्रदर्शित केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे तरुण आहेत किंवा आता पर्यटन जिल्हा आहे तर या सर्वांना आपण काय आवाहन कराल? या व्हिडिओला आता आम्ही सर्व स्कूल कॉलेजेसमध्ये तसेच पर्यटनाच्या ठिकाणी आम्ही याला दाखवणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून कोणीही अशा प्रकारच्या अंमली पदार्थांच्या व्यसनामध्ये जाऊ नये हे आम्ही आवाहन करणार आहोत. नमस्कार. खोड नावाचा लघुचित्रपट आपण आता करतोय आणि उद्या ड्रग्स निर्मूलन दिन आहे. त्यानिमित्त हे 11 वाजता साई जळवी फिल्म्स या यूट्यूब चॅनलवरून आणि सिंधुदुर्ग पोलीस या फेसबुक चॅनलवरून आपण सगळीकडे पब्लिश करतोय. हे करण्याचं कारण एक अत्यंत महत्त्वाचं कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे सगळीकडेच वाढते पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा आत्ता कुठेतरी बीज रोवलं जाते आणि खूप प्रमाणात ड्रग्सची विक्री होते आणि सेवन सुद्धा होते. हे सगळं लक्षात घेता आपले पोलीस अधीक्षक जे आहेत अग्रवाल सर यांनी एक
खूप छान संकल्पना आमच्या डोक्यात घातली की तुम्ही ज्या पद्धतीने सिनेमा करता किंवा ज्या पद्धतीने या क्षेत्रात वावरताय त्याचा कुठेतरी वापर ह्या अशा प्रकारच्या जनजागृती कार्यक्रमासाठी होईल यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते याच्या अगोदर सुद्धा. तर त्यांनी सांगितलं की कुठल्या तरी पद्धतीने आपण हे जर बोलवतो चित्र भाषेत जर आपण छान पद्धतीने लोकांपर्यंत हे पोचवू शकलो तर खूप सिंपल हे लोकांपर्यंत पोचेल, लोक बघतील आणि याच्यामधून जर समजा या सिनेमा बघून 10 लोक जरी सुधारले, 10 लोकांनी जरी आपल्या आयुष्यात बदल घडवून आणला तरी खूप मोठी गोष्ट आहे. तीच करण्याचा प्रयत्न केला आणि तेच सिनेमातून त्या दिसतंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट यशवंत इन्स्टिट्यूट कणकवली घेऊन आली आहे खास कोर्सेस. 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग आणि वेल्डर, तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेअरिंग, सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71, प्राचार्य अमर पारकर 94 22 63 24 44, प्रवीण सावंत 72 76 37 36 00, राजेश राणे 94 20 09 46 43. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिस मध्ये आणि मोहे हॉस्पिटल समोर कणकवली. विना परवाना खडी वाहतूक करणाऱ्या डंपरचा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाठलाग केला. यातून पळ काढण्याच्या नादात वेगानं जाणाऱ्या डंपरनं दुचाकीला धडक दिली. सुदैवानं दुचाकीस्वार बचावला तर सिने स्टाईल पुष्पाप्रमाणे महसूलच्या हाती खडी देत डंपरवाला पुष्पा शेजारच्या राज्यात पसार झाला. पुष्पा 2 येणार आहे. चंदनाची तस्करी आणि त्यासाठी केलेले त्याचे स्टंट कोणी विसरू शकत नाही. आता हे आठवण्याचं कारण म्हणजे सिंधुदुर्गात असा काहीसा प्रकार घडलाय. फक्त चंदनाऐवजी इथे खडी होती. महसूलचे अधिकारी मागे लागल्यानं या पठ्ठ्यानं खडीच रस्त्याच्या मध्यभागी ओतली आणि तो फरार झाला. जाणून घेऊया या डंपरवाल्या पुष्पाचा कारनामा. झाराप पत्रादेवी बायपास वरून विना परवाना खडीची वाहतूक हा डंपर चालक करत होता. यावेळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याचा पाठलाग केला. त्याच्यापासून पळ काढण्याच्या नादात मळगाव येथील दुचाकीला त्यानं धडक दिली. दुचाकी स्वारानं उडी घेतल्यानं तो बालबाल बचावला. पळून जाताना महसूलला रोखण्यासाठी काही अंतरावर जाऊन डंपर मधील खडी रस्त्यावर खाली करून डंपर चालकानं पोबारा केला. मळगाव ग्राम सचिवालय कार्यालयालगत दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला. सिने स्टाईल पुष्पाप्रमाणे महसूलच्या हाती खडी देत डंपरवाला पुष्पा शेजारील राज्याच्या दिशेनं पसार झाला. विना परवाना खडीची वाहतूक करणारा डंपर झाराप पत्रादेवी बायपास वरील सोनुर्ली तिठा इथं थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र तिथे न थांबता डंपर चालक पुढाच्या दिशेनं पळाला. पुढे त्याचा पाठलाग केला असता मळगाव येथील सर्कल करून मळगाव ग्रामपंचायतकडे जाणाऱ्या रस्त्याला त्यानं डंपर वळवला. त्या दिशेनंही पाठलाग सुरू ठेवल्यानंतर त्यानं आपला डंपर मळगाव बाजारातून सावंतवाडी शहराच्या दिशेनं घेतला. पुढे नॅशनल इंडस्ट्रीच्या बाजूनं वेत्तेकडे जाणाऱ्या रस्त्यानं डंपर जात असताना अचानकपणे त्याने तहसीलदारांच्या गाडीसमोरच रस्त्यावरच खडी ओतली आणि तिथून त्यानं पोबारा केला. गाडीचा नंबर महसूल विभागानं टिपला असून गाडीची छायाचित्रही घेतली असल्याची माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली. मळगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाजूनं मळगाव बाजाराच्या दिशेनं जात असताना डंपर चालकानं अचानक गाडी रिव्हर्स घेत नेमळीच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात गाडीच्या पाठीमागून येणारे निलेश मुळी यांच्या दुचाकीला डंपरची धडक बसली. डंपर अंगावर येत असल्याचं पाहून त्यानं रस्त्यालगत गटारात उडी घेतली. या घटनेनंतर मुळी यांनी सावंतवाडी पोलिसात धाव घेतली आहे. डंपर चालकाविरोधात ते तक्रार देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर.
प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43. देवगडच्या दाभोळे पोखरबावचा धबधबा पर्यटकांना खुणावतोय. देवगडवरून जाताना 16 किलोमीटर अंतरावरच देवगड मालवण रस्त्याच्या मध्येच हे दाभोळचं पोखरबाव मंदिर लागतं. त्याच्या बाजूलाच वनातून मार्ग काढत दाभोळचा हा धबधबा आपल्या पूर्ण क्षमतेनं कोसळतोय. हा धबधबा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. हा धबधबा जवळपास 15 ते 20 फुटांवरून कोसळतोय. गर्द वनराई आणि बाजूला पोखरबावचं प्रसिद्ध श्री सिद्धिविनायकाचं मंदिर असा हा नजारा डोळ्यांचं पारणच फेडणारा आहे. मात्र या धबधब्याकडे जाणारा रस्ताच नाहीये. येथील आवश्यक सोयीसुविधा पुरवल्या तर पर्यटन वाढीला हातभार मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. अंगारकी संकष्टीनिमित्त देवगड येथील प्रसिद्ध असलेल्या दाभोळे पोखरबाव येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अंगारकी संकष्टीनिमित्त येथील भाविक मोठ्या संख्येनं इथे येत असतात, हजेरी लावत असतात. येथील स्थानिक दुकानदारांनी देखील आपली दुकानं मंदिर परिसरात लावलेली दिसत होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट यशवंत इन्स्टिट्यूट कणकवली घेऊन आली आहे खास कोर्सेस. 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग आणि वेल्डर, तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेअरिंग, सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71. प्राचार्य अमर पारकर 94 22 63 24 44. प्रवीण सावंत 72 76 37 36 00. राजेश सिंधुदुर्ग जिल्ह्यात जलजीवन योजना कोणत्या ना कोणत्या कारणानं वादग्रस्त ठरते. वैभववाडी तालुक्यातही या योजनेसाठी सोनाळी कुंभवडे मार्गावर रस्त्याकडेला केलेल्या खोदाईमुळे वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या खोदाईमुळे हा मार्ग धोकादायक बनलाय. सध्या जलजीवन योजनेअंतर्गत विविध कामं सुरू आहेत. नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून ही योजना राबवण्यात आली आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी ही योजना कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेचा विषय बनली. वैभववाडी तालुक्यातील कुंभवडे गावासाठी असलेली योजनाही अशीच चर्चेत आली आहे. या गावात पाणी पुरवठा करण्यासाठी सोनाळी येथील विहिरीवरून पाणी नेलं जाणार आहे.
त्याकरिता पाईपलाईन टाकलं जात आहे। ही पाईपलाईन टाकण्यासाठी संबंधित ठेकेदारानं सोनाळी कुंभवडे रस्त्याची साईड पट्टीच खोदली आहे। या खोदाईमुळे अनेक ठिकाणी रस्त्याला असलेली गटारं बुजली। या गटारांमध्ये मोठमोठे दगड टाकल्यानं गटारातून जाणारं पाणी आता थेट रस्त्यावरून जाते। तसेच काही ठिकाणी रस्त्याला लागूनच खोदाई केली असल्यानं रस्त्याचा भराव वाहून गेलाय। त्या ठिकाणी रस्ता खचण्याची शक्यता अधिक आहे। ऐन पावसाच्या तोंडावर हे काम केलं असल्यानं खोदलेली माती रस्त्यावर येते, यातून अपघात होण्याची शक्यता अधिक आहे। या मार्गावरून दररोज विद्यार्थी, प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते, त्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी धोकादायक ठरू शकतो। जिल्हा परिषदेच्या मालकीच्या या मार्गाकडे संबंधित विभागानंही लक्ष दिलं नसल्याचं दिसून येत आहे। त्यामुळे 2 वर्षांपूर्वी नूतनीकरण करण्यात आलेला हा रस्ता जलजीवन योजनेच्या ठेकेदाराच्या बेपर्वाईमुळे पुन्हा नादुरुस्त होणार आहे। श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणार नाही। काँग्रेसकडून के सुरेश यांनी उमेदवारी अर्ज भरलाय, तर भाजप खासदार ओम बिर्ला यांनी 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलाय। त्यामुळे अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणार नाही हे स्पष्ट झालंय। लोकसभा स्पीकरच्या पदासाठी सत्ता पक्ष आणि विरोधकांमध्ये सहमती होऊ शकली नाही। आकडेवारी पाहता स्पीकर पदाच्या निवडणुकीत एनडीएचं स्थान मजबूत दिसतं, पण इंडिया आघाडीला वाटतं की त्यांच्याकडे आपली ताकद दाखवण्याची संधी आहे, म्हणूनच त्यांनी उपसभापती पद देण्याची अट न पाळल्यामुळे उमेदवार उतरला आहे। भारतीय लोकशाहीच्या 72 वर्षांच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडणार आहे की स्पीकर पदासाठी निवडणूक होणार आहे। या परिस्थितीसाठी राहुल गांधी यांनी सरकारला जबाबदार ठरवलंय। राहुल गांधी म्हणाले, विरोधकांनी स्पष्टपणे सांगितलंय, यावर राजनाथ सिंग यांचा मल्लिकार्जुन खरगे यांना फोन आला आणि त्यांनी म्हटलंय की तुम्ही आमच्या लोकसभा अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा द्या। त्यावर संपूर्ण विरोधी पक्षाचं म्हणणं आहे की आम्ही सत्ताधाऱ्यांच्या लोकसभा अध्यक्षाला पाठिंबा देऊ, पण आमची मागणी ही आहे की लोकसभा अध्यक्षपद विरोधकांना मिळायला हवं। राजनाथ सिंग यांनी काल रात्री म्हटलं होतं की याबाबत मी पुन्हा फोन करतो असं त्यांनी खरगेंना सांगितलं, पण अद्याप त्यांचा कॉल आलेला नाही। त्यामुळे मोदी जर म्हणत असतील की विरोधकांचं सहकार्य हवं आणि आता आमच्या नेत्यांचा अपमान केला जात असेल, त्यामुळे त्यांची नियत साफ नसल्याचं स्पष्ट होत आहे। अशा शब्दात राहुल गांधींनी नाराजी व्यक्त केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। नारायण राणेंनी घेतली खासदारकीची शपथ। डंपरवाला पुष्पा महसूलच्या हाती खडी आणि देडी गणपतीच्या दर्शनासाठी उसळली गर्दी। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।